नमस्कार, मी प्राजक्ता तुमच्या सगळ्यांचं प्रांकेत विश्व चॅनलवर स्वागत करते। आज आपण करणार आहोत बाजरीची भाकरी। सुरुवातीला गॅसवर तवा गरम होण्यासाठी ठेवूया। एका परातीत बाजरीचे पीठ घेऊन चवीपुरते मीठ घालूया। थोडे थोडे पाणी घालत पीठ मळून घेऊ। बाजरीच्या भाकरी बरोबर फारच छान लागते भोगीची भाजी। भोगीची भाजी कशी करायची हे पाहायचं असेल तर वर दिलेल्या आय बटनावर क्लिक करा। पीठ मळून झाल्यावर एका भाकरीचा गोळा बाजूला काढून थोडासा मळून घेऊ, म्हणजे भाकरी छान होते। भाकरी करण्यासाठी गोळा जरा चपटा करून घेऊ। परातीत थोडेसे पीठ घालून भाकरी थापून घेऊ। भाकरी थापल्यानंतर त्यावर तीळ घालू। तीळ घातल्यावर हलक्या हाताने तीळ भाकरीवर दाबून घेऊ। भोगीच्या भाजीसाठी आपण भाकरी करत आहोत। आता गरम झालेल्या तव्यात भाकरी टाकूया। भाकरी टाकल्यानंतर भाकरीला पाणी लावू। लगेच त्यावर तीळ घालूया, म्हणजे की आपले तीळ भाकरीला चिकटतील। भाकरी व्यवस्थित भाजून घेऊया। आपली बाजरीची भाकरी तयार झालेली आहे। अशाच प्रकारे सर्व भाकरी करून घेऊ। भोगीच्या भाजीबरोबर बाजरीची भाकरी व लोणी आणि शेंगदाण्याची चटणी अतिशय उत्तम लागते। आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका। थँक्यू।